तिला आतमध्ये घ्यायची आहे. रेड तुझा तिला आतमध्ये घ्यायची आहे. दिलो ती लपली आहे बघ कशी. दिल चल आतमध्ये. काजू ती नाही आहे. आम्ही चाललो होतो. आता आपण कुठे चाललो काजल? आपण हॉल बघायला चाललो लग्नाचा. तेव्हा ते दोघं तिकडे बसले. आई आणि हां मला तो हॉल आहे. हे ॲक्च्युली आता डेकोरेट केलेलं आहे कायच. हे सर्व एंट्री डेकोरेट होणार, इकडे ठेवणार काहीतरी ते पण. त्यांना सांगू मग इकडे पण ना असे फुल बाजूला फुलं ठेवायला असे साईडला. म्हणजे हॉल फर्स्ट फ्लोअरला आहे. मी आलो आतमध्ये असं हे सर्व साईडला सजवायला सांगू. ठीक आहे काजल. आणि आत हे AC हॉल आहे. अंकल इसमें बैठते कितने जन है? 200 सीटिंग है ना. हां आता तुम्हाला मी विचारत होतो ना मम्मी. आता हॉल बघून घ्या. मी विधिमंडप एक्स्ट्रा सेटअप असतो हा मध्ये पण लागू शकतो. चालेल का? जागा मग ते चेअर सिटिंग कशी करायला लागेल माहिती का? कुठं वाढतो जा काजल बस वरती जावा. आई बसा जावा. जा मी जा बस जा. आता फक्त हे चप्पल काढा. विधी मंडप करायचं आहे ना मग तुम्हाला एक साईडला करावं लागेल. नाही मग विधी मंडप सेंटरला असेल तर मस्त वाटेल. एक साईडला असेल मग ते शेवटी तेच झालं ना. नाही पण जा काजल जा बस जा. हां त्या चेअर मांडायला त्यांना पब्लिक येतील तर छान आहे ना. आणि चेअर्स त्यांना सर्व असे सांगितलेले आहेत. कवर सर्व चेअर कवर्स असणार असे. ही चेंजिंग रूम चेंजिंग हे ना जेंट्स आणि ते चेंजिंग रूम जरा यांचे छोटे आहेत जरासे. इकडे काय चेंजिंग रूम जरा यांचे बारीक आहेत. पार्टी आपल्याला कुठे 4-5 जण जायचे आहेत. हे फक्त नवऱ्याचं आणि तिकडे सेम तसंच असेल पार्टी नवरीचं. हे काय इकडे असे सर्व आहेत बघ. खोल असं वेगवेगळं आहे ना. म्हणजे जनरल माणसांना पण जाता येईल. माणसांना आलं पण चेंजिंग रूम मध्ये यावं लागेल ना माणसांना है ना. ग्राउंडला आहे ना. माणसांना ग्राउंडलाच जाऊ दे. आपलं फक्त मेन माणसांना इकडे राहू दे. आणि ते मम्मी स्मोक माहिती आहे ना. स्मोक मटका काजला बघ इकडे एक लावायचा स्मोक मटका आणि तिथे एक स्मोक. म्हणजे आपल्या धूर येतो माहिती आहे. धूर खाली ग्राउंडचा तो कुठे. हां यांचं एक्सटेन्शन असतं त्यांचं. ठीक आहे काजल तुझ्यासाठी मग 2
वॉशरूम बघ हा इथे असं है ना. इथे एक आहे ना असं. करतील त्या टायमाला साफ सगळं आहे ना. हे आता अजून यांचे इव्हेंट नाहीत ना काय नाही ना त्याच्यामुळे तसं आहे. तर मी त्यांना बोललेलो की हे जरा लावून ठेवा आम्ही येणार आहे म्हणून. ते सर्व लावलेलं ते. आता आहे हॉल. हे पहिले 4 असे बसतील आणि हे रुकवातसाठी असेल काहीतरी है ना. मी पण एंट्री केली ना मला आवडलेला. बाकी असं इकडे मग असे हॉल नव्हते. मग सर्व ते ओपन ते व्यवस्थित वाटत नाही. धूल बिल येत होती. हे कसं AC ऑन केल्यावर एकदम छान वाटेल. बाहेर सगळी बापरे तो हॉल बेकार होता एकदम. चिखलातून जावा. आणि इथे आम्ही मटके लावणार आहे धूरचे. आणि हे 2 चेअर आहेत ते काढतील ना. हां ते काढतील. दुसरे लावतील. सजावट करतील ना. आता काय केलं नाही ना. आता बंद आहे. मग हे मला वाटतं ते प्रत्येक चेअरला हे लावणार आहे. हां लावणार आहे. मी बोललो त्यांना. तेच मी बोललो त्यांना व्हाईटवाले चेअर पाहिजे सर्व. व्हाईट हे बघा इकडनं असे चेअर आहेत आणि ही एंट्री आहे आणि मध्ये मध्ये झुंबर भी रहता है ना. बीच बीच में झुंबर एक्स्ट्रामध्ये आहे का. विचारायला लागेल ते. लावूया ना ते. गूगलवर सर्च केले तिथे 2 साईडला ट्री आहे ती एक्स्ट्रा पडते. एक्स्ट्रा. अच्छा वरचं दाखव ना मला ते जेवणाचं. हां बघा चला वरती. खाना किधर पकाओगे. खाना नीचे पकता है. यहाँ केवल जो गर्म चीज़ है जैसे पूरी हुआ फुल्का हुआ या फिर स्टार्टर हुआ वो यहाँ पे खाना ग्राउंड फ्लोर पे क्या. अच्छा हां म्हणून ग्राउंड फ्लोर त्यांनी असं ठेवलं. ग्राउंड फ्लोर जेवणाचं ठेवलं. यहाँ से वहाँ तक काउंटर है खाने का. यहाँ से साइड में 3 काउंटर रहेंगे. वहाँ आइसक्रीम पानी और जूस रहेगा. बीच में राउंड टेबल है. राउंड टेबल पर कवर है. कुर्सी पर कवर है. मग मी टेस्टिंग आहे यांची 15 ऑक्टोबरला काहीतरी एक इव्हेंट आहे. आपण येऊ शकतो टेस्टिंगला त्यांच्या इव्हेंटला टेस्ट करायला. 19 ऑक्टोबरला आहे ना ऑक्टोबरला आहे ना. आम्हाला 20-21च हवे होते पण नाही आले. चल इकडे आरामात या. चला हा इकडे हॉल ना. सेकंड फ्लोर फर्स्ट फ्लोर. तिथं काउंटर पे कार्पेट लावते. पडदा खाली येणार आहे. मागच्या साईडला काही दिसणार नाही. हा हे पडदा खाली येणार आहे. पडदा खाली येणार. मागच्या साईडला काही दिसणार नाही. तिथं कार्पेट टाकते आणि हे सेंटरला ठेवतो ना एंट्रीला. मूर्ती आहे.
चालेल. ये कशाला थांबली? चला आता जाऊया का इकडे काय बघायचं वेगळं? आता तुम्हाला पार्किंग बघायची होती ना, अशी सर्व जागा आहे. गाड्या काय इकडे पण लावू शकतो, इकडे कोण का बोलणार नाही. इकडे पण लावू शकतो, तिकडे पण लावू शकतो गाड्या. समोर पण आणि एवढे कोणते 10-12 नाही ना, 4-5 गाड्या येणार आपले, ते राहतील. मी दिलं की त्यांनी खाल्ला नाही. असं खातो तो नाही खाणार. घालू त्याला नाही खात ना ते. भारी आहे डॉग, खात नाही. विचारलात काय? काय सांगितलं? मिठाई तुम्हाला पाहिजे? काय सांगितलं मॅडम? कुठे गेलेली पहिलं सांग. मेकअपचं डिसाईड करायला लग्नासाठी. काय बोलले मेकअपवाले? बघू आता डिसाईड करायचं आहे, ट्रायल सेशन घ्यायचं आहे, त्यानंतर ठरवू. मम्मी कुठे? झालं? ते तुम्हाला जरासा बारीक हे वाटलं ना वेगळाच, पण त्याला घातलं आहे बघ. नाही खाल्लं मी, तेवढं ठेवलं आहे मी. चला झालं. ₹20. सगळ्या मग आज कॅन्सल कर, मग माग आहे तर नंतर बघूया. होय मॅडम धर. एवढं आतमध्ये लावायला लागते. ऑन केलंस तू लगेच? बरोबर पकडायला लागली. काय आले? कुठे जाऊन आले? आता आम्ही हॉल बघून आलेलो आहे आणि काजलसाठी मेकअप आर्टिस्ट पण आम्ही बघून आलो आहे. पण आणि इथे आई पण इथेच बसलेले आहेत बघा. तर मम्मी आपण काय विचारतो की आपल्या बघणाऱ्यांमध्ये कोण जर चांगले मेकअप आर्टिस्ट असतील, जे मुली म्हणजे नवरीसाठी जर मेकअप करू शकतात, ब्रायडल मेकअप म्हणतात ना, तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला ईमेल खाली देतो, तुमचं बजेट सांगा आणि तुम्ही फ्रीमध्ये करत असाल तरी आम्हाला चालेल. हा आई फ्री करायला भरपूर जण आहे. हां ते झालं. आणि अजून एक रिक्वायरमेंट होते की चांगले फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर, जे लग्नाचे फोटो किंवा व्हिडिओ जे एडिट करतात ना, त्यांची पण आम्हाला रिक्वायरमेंट आहे. तर आता बाहेर तर आम्ही शोधणारच होतो ना, तर आपण बघूया की जर यूट्यूबपासून मुलगी येऊ शकते तर यूट्यूबपासून मग मेकअप आर्टिस्ट आणि व्हिडिओ आणि फोटोग्राफर का नाही येऊ शकत? बरोबर आहे. हां ते जे पण तुम्ही बजेट सांगा आम्हाला की फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफरचं काय बजेट आहे, आणि फ्रीमध्ये करत असाल तरी आम्हाला चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हां तर तुम्ही तसं आम्हाला सांगा मेलमध्ये की तुम्ही फ्री करणार आहात का, तुमचं असं असं बजेट आहे. वेडिंगच्या अगोदर प्री शूट असते ना, काय म्हणतात त्याला? ट्रायल सेशन. ट्रायल नाही, फोटोशूट असते ना, प्री वेडिंग फोटोशूट पण तुम्ही जर करत असाल तर ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बघूया आता फ्री करायचं का पेड करायचं, तुम्ही आम्हाला ईमेल नक्कीच करा. ठीक आहे, ईमेल ID तुम्हाला दिसत असेल आता स्क्रीनवरती. चालेल ना? मुलगी आली एवढी युट्यूबवरून. हा ना, मेकअपवाले नाही होऊ शकत का?
आम्ही सिलेक्ट केला बापूला. म्हणजे दिलचा पण मेकअप करायचा आहे. दिलला पण कपडे शिवायचे. ईमेल आहे shubhakir@gmail.com. ठीक आहे. आणि काजलला विचार, काजल हॉल बघून कसं वाटलं तुला? खूप मस्त, छान वाटलं. छान वाटला? हो मस्त. आणि आई तुम्हाला आवडला? आता आम्ही लग्नाचा मेन्यू पण आम्ही डिसाईड करणार आहे आणि ते पण तुम्हाला येत्या ब्लॉग्समध्ये दिसेल की आम्ही काय मेन्यू डिसाईड केला. ठीक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला सांगा. आणि मेकअप आर्टिस्ट आणि व्हिडिओ फोटोग्राफर आणि एडिटर ते म्हणजे लग्नाचे जे करणार आहे त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. बाय.